श्री गणेशाय नमः. जय जय जगदंकुरकंदा सत्यज्ञाना श्री ब्रह्मानंदा सच्चिदानंदमूर्ती अभेदा जगद्वंद्या श्रीहरे. जय जय गलितभेद अखिला परमपुरुषा अतिनिर्मळा आनंदकोटी ब्रह्मांडपाळा तुझी दिला अगम्य. नमो अनंगदहनप्रिया अनंगा सकलांग चालका श्रीरंगा निर्विकारा निर्द्वंद्वा अभंगा अक्षय अव्यंगा जगद्गुरु. नमो महामाया आदिकारणा जय वेदनिलया वेदरक्षणा अविनाश तू वैकुंठराणा विषपिवनी अक्षय. चौथा अध्याय संपता तेथे पूतना शोषिली जगन्नाथे यशोदाकडे घेऊनी कृष्णाते सद्गत जाहली सप्रेम म्हणे थोर अरिष्ट टळले भगवंते बाळ वाचविले माझे पूर्वपुण्य फळासी आले विघ्न टळले तरीच हे नंद तेव्हा नवथा गोकुळी घेऊनी संगे श्रेष्ठ श्रेष्ठ गवळी राजद्रव्य द्यावया ते वेळी मथुरेशी गेला होता तो असो पूतनेचे प्रेत पडिले असंभाव्य कोणासही न ढळे कवळी बहुत मिळाले परी न उचले कोणासी विशाळ प्रेत घोर थोर न निघे मंदिरा बाहेर मग आणुनी तीक्ष्ण कुठार खंडे केली तियेची वृक्षशाखा तोडिती बळे तैसे हस्तचरण केले वेगळे गावाबाहेर शरण रचिले बहुत काष्ठे आणुनी चेतविला वैश्वानर माझी घातली प्रीत थोर अग्निशिखा प्रचंड तीव्र अंबर कवळू धावती गवळी पाहती ते वेळा अग्नी संगे सुवास सुटला जनघ्राण देवता सकळा तटस्थ दाहल्या सुवासे एवढा सुवास अद्भुत कास याचा असंभावित तरी पुतनेच्या हृदयी जगन्नाथ क्रीडला अतिप्रीतीने हरी सच्चिदानंद तनू जो मायातीत निर्गुण अतनू जो निर्विकार पुरातनू सकळ तनूंचा साक्षी पै जो अयोनी संभव श्रीहरी जगन्निवास लीलावतारी तो पूतनेच्या हृदय मंदिरी अंतर्बाह्य पूर्ण भरला म्हणूनी अग्निसंगे सुवास येत गोकुळी जनजाहले तटस्थ नंद आला अकस्मात मथुरेहुनी ते वेळा लोके वर्तमान सांगितले बाळपूर्व भाग्ये वाचले नंद आला ते वेळे सकळ गवळियांसमवेत तो यशोदा बैसली कृष्ण घेऊन सद्गद कंठ सजल नयन नंद जवळी गेला धावून हरीस उचलून आलिंगे वदन सर्वानंद सदन नंद पाहे अवलोकून म्हणे विघ्न चुकले दारुण उत्साह पूर्ण मांडिला मंडपद्वारी उभवून मेळवून सगळ ब्राह्मण गोभू हिरण्य अन्नदान उत्साह संपूर्ण नंद करी. नंदास कैसे वाटले की जहाज बुडता कडे लागले की अमृतमेघ वर्षले आपणावरी निज भाग्ये मरणकाळी सुधारस जोडला की आनंदाचा ध्वज उभारिला नंद ब्रह्मानंदे घाला तो सोहळा न वर्णवे कळले कंसास वर्तमान पूतना पावली मोक्ष साधन दचकले कंसाचे मन भये करुणी व्यापिला मनी म्हणे काय करू विचार वैरी होतो हळूहळू थोर पेटत चालिला वैश्वानर मग नाटोपे विझविता वाटे क्षयरोग लागला काळसर्प गिळतो मला आयुष्य वृक्ष कडाडिला उन्मळोनी पडे आता वाटे महाविषय अंग करपले गमेकडे बोलावू धाडिले माझ्या बळसिंधूचे जळ शोषिले निस्तेज झाले सर्वांग असो गोकुळी नंद मंदिरी हरी निजविला माझ घरी तो कलथला सव्य अंगावरी आरंभ करी रांगावया एका अंगावरी कलथला नंदे उत्साह थोर केला वस्त्रे भूषणे द्विजकुळा वाटीत आजाहला नंदपै एके दिवशी प्रातःकाळी सूर्यदर्शन करविले वनमाळी अंगणी निजविला ते वेळी मायादेवीने प्रीतीने चिमणाच घातला तल्पक वरी पहुडविला वैकुंठनायक उदरावरी सुरेख वस्त्रधांगी यशोदा जगाचे कवच जगज्जीवन माया त्यासी घाली पांघरून ऐसा कृष्णांगणी निजवून माया गेली घरात नंदही गेला बाहेरी अंगणी एकलाच श्रीहरी तो शकटासुर दुराचारी कंसतया पाठवीत कंसासी म्हणे शकटासुर मी तुझा शत्रुवधीन साचार मी गाडा होनी दुर्धर जाईन नंद अंगणी कृष्ण अंगणी क्रीडता वरी लोटेन अवचिता कंसा ऐसे ऐकता गौरविला दुरात्मा तो अंगणी गुप्तरूपे येऊनी जपत होता पापखाणी एकांत देखोनी ते क्षणी कृष्णावरी लोटला
सरसाबोनी बळे सवेग रगडू पाहे हरीचे अंग. जवळी येता श्रीरंग चरण झाडी अवळीला. नागमस्तकी पडता व्रज चूर होनी जाय समग्र. तैसा चरण घाते शकटासुर पिष्ट केला हरीने. लागता हरीचा चरण प्रहार प्राण सोडी शकटासुर. उद्धरिला दैत्य दुराचार चरणस्पर्शे भगवंते. पूर्वी केला अहिल्योद्धार आता चरणी उद्धरिला शकटासुर. गाड्याचा झाला चूर तो माया बाहेर पातली. नंद आला बाहेरून तो गाड्याचे झालेसे चूर्ण. मिळाले सकळ गवळी जन आश्चर्य करीती ते धवा. म्हणती कैचा गाडा कोणी आणिला. बाळा समीप चूर्ण जाहला. जरी असतावरी लोटला तरी उरी काही न उरती. नंद म्हणे यशोदे सुंदरी विघ्ने येतात कृष्णावरी. तू यासन विसंबे अहोरात्री हृदयी धरी सर्वदा. आसनी शयनी भोजनी विसंबू नको चक्रपाणी. जागृती सुषुप्ती स्वप्नी विसरू नको हरिते. दळिता कांडिता घुसळिता विसरू नको कृष्णनाथा. यशोदेसी ते ऐकता परमसुख वाटले. परिगाडा कोणी चोर केला कोणास नकळे हरिलीला. असो अंगणी सावळा रांगू लागला हळूहळू. चिखली रांगे वनमाळी दाटुनी लोळे अंगणी धुळी. बळीरामही आला जवळी खेळावया पाठी राखा. साक्षात शेषनारायण ते हे यादववंशी बळीरामकृष्ण. गोष्ठांगणी दोघेजण रांगताती कौतुके. एक गौर एक श्यामवर्ण की एक विष्णू एक मदनदहन. तैसे रांगती दोघेजण चरणी नेपुरे ऋणझुणती. दोघे लोळती नंदांगणी जैसे उडुपती आणि दिनमणी. दोघेही धुळी घेऊनी जावळा माझी घालिती. धुळीने भरले अंगवदन हासती एकाकडे एक पाहोन. झळकती लघु लघु दशन आकर्ण नयन दोघांचे. की ते बाळ दिगंबर दोघेही डोलती सुकुमार. की ते तपस्वी निर्विकार नंदांगणी शोभले. यशोदा आणि रोहिणी येऊनी पाहती जो अंगणी. तो दोघे दोहीकडे धावोनी हसतची पातले. मातेचे जे जानू युगळ तेथे मिठी घालुनी घन नीळ. वरी करुणी मुखकमळ गदा गदा हासतसे. धुळीने भरले निजांग मातेने उचलिला सवेग. पूर्ण ब्रह्मानंद श्रीरंग हृदयी दृढ धरिला. पदरे पुसिली अंगीची धुळी मातेचे वदन विलोकी वनमाळी. धन्य ते यशोदा वेल्हाळी चुंबन देत हरिते. शेषनारायण उचलिले दोघे गृहात नेऊनी सोडिले. तो गवळणी पाचल्या ते वेळे खेळवावया कृष्णाते. तो श्रीरंग दुडदुडा धावत रांगत बैसोनी पिरंगत. सवेची बळरामाकडे पाहात गदा गदा हासती दोघेही. आकर्ण नेत्र करणी कुंडले कंठी वाघनख पदक शोभले. वाकी मनगट्या बिंदली सुढाळे झळकताती मुद्रिका. कटी झळके कटीसूत्र शूद्रघंटा किणकिणित सुस्वर. जैसा वेदश्रुती गंभीर सूक्ष्म अर्थ बोलती. नेपुरे ऋणझुणती साजरी मातेने कृष्ण धरुणी करी. पाच बंद भूमीवरी हळूहळू चालवीत मंद मंद चाले गोविंद. हळूच नेपुरे करीती शब्द तो जवळी पाचला नंद. हस्त धरीत हरीचा नंद हस्ताश्रये करून चाले वैकुंठीचे निधान. सवेच पडतो आडखळोन नंद सावरोन धरी तसे. बळीराम आणि जगज्जीवन एक एकाचा आश्रय करून कापत कापत दोघेजण उठोनी उभे राहती. सवेची आदळती धरणी गदा गदा हासे चक्रपाणी. सवेचे उभे राहुनी दुडदुडा नाचताती. नंद आणि यशोदा जननी भोवत्या मिळाल्या नितंबिनी. शेष आणि चक्रपाणी नाचती दोघे पाहती ते. लास्य आणि तांडव दोन्ही नृत्यांचे भाव. लास्य कळा माधव दावीतसे ते धवा. करटाळिया नितंबिनी वाजविती कौतुके करुणी. म्हणती नाच नाच रे चक्रपाणी नंदनयनी पाहात. हस्तसंकेत दावी भगवंत नृत्य करी डोलत डोलत. भोवत्या गवळणी हसत हरी पाहत त्यांकडे. वेष्टित गवळणी सुकुमार त्याच कमळ कर्णिका सुंदर. मध्ये श्रीरंग भ्रमर निळवर्ण ऋणझुणे. सूर्याभोवती जैसी किरणी की शशिवेष्टित तारांगणे. की मुकुटा भोवती रत्नी तैशा कामिनी विलसती.
की देवी वेष्टिला सहस्रनयन, की प्रेमळ भक्ती उमारमण, की ऋषी वेष्टित कमळासन, जगज्जीवन तेवी शोभे नृत्य करी जगज्जीवन, मंद मंद हासे उदारवदन, तो नृत्य काळ देखोन, सकळा गवळणी विस्मित, विचित्र कळा दावी माधव, दशावतारींचा हावभाव, देखता सदगद सर्व, गवळणी तेव्हा जाहल्या, नंद यशोदा गवळणी, नाचते तेव्हा प्रेमी करुणी, तो आकाश आणि धरणी, नाचू लागली ते धवा, तेजवायू जळ, नाचू लागती सुखर सकळ, नाचे कैलासी जाश्वनीळ, भवानी सहिता आदरे, नाचे वैकुंठ सत्यलोक, चंद्र सूर्य शशी नायक, गणगंधर्व वसु अष्टक, ऋषीमंडळ नाचतसे, स्वर्ग मृत्यू पाताळ, नाचती चतुर्दश लोक सकळ, नाचती पृथ्वीचे नृपाळ, परिवारेसी ते घवा, नवखंडे सप्तद्वीपे, नाचताती हरिप्रतापे, 56 देशानुतापे, नाचताती ते धवा, मेरू पर्वत थोर थोर, वनस्पती नाचती 18 भार, वेदशास्त्रे पुराणे समग्र, कृष्णच्छंदे नाचती, नाचती गोकुळींची मंदिरे, नाचती उतरंडी देभारे, धातुमूर्ती एकसरे, नाचताची त्या येती, उखळे जाती मुसळे, पदार्थ मात्र एकेची वेळे, नाचो लागली घननिळे, कौतुक भक्ता दाखविले, नंद धावोनी जवळी आला, म्हणे सुकुमार माझा भागला, हृदयी धरुणी आलिंगिला, चुंबन दिधले ते धवा, नंदे अनंत जन्मी तप केले, ते एकदाची फळा आले, की यशोदेचे सुकृत प्रगटले, एकदाची ये वेळे, त्या दोघी माता पितरी, वाटे तप केले हिमकेदारी, तरीच मांडीवरी श्रीहरी, रात्रंदिवस खेळत असे, की शरीर करवती घालून, टाकिले प्रयागे त्रिवेण, तरीच हरिमुख चुंबोनी, वारंवार पाहती, की साधिले पंचाग्नी साधन, की निराहार तृणशेजे शयन, तरीच त्यास पुढे घेऊन, यशोदानंद निजताती, की महाक्रतू केले थोर, विपुल हस्ते पूजले धरामर, तरीच सांगा ते घेऊनी सर्वेश्वर, नंद यशोदा जेवित, की सप्रेम केले हरिकीर्तन, की केले संतांचे अर्चन, तरीच नवपंकज दलनयन, मिठी घाली निजगळा, जो ब्रह्मानंद परात्पर, तो जाहला नंदाचा कुमार, की गवळी यांचे तपतरुवर, उंचावले ब्रह्मांडे, जो नाकळे वेदश्रुती, त्यास गवळणी बोलू शिकविती, बोबडे बोलून श्रीपदी, मनमोही तयांचे, जो बोल बोले ऋषिकेशी, अर्थ नकळे ब्रह्मादिकांसी, गवळणी म्हणती कृष्णासी, गूढ बोलणे नकळे तुझे, शेष आणि नारायण, अंगणी धावती दोघेजण, यशोदेच्या गळा येऊन, मिठी घालती साक्षेपे, एक गौर एक सावळे, यशोदेशी दृढ धरिले, बळीभद्र म्हणे ते वेळे, माझी माय यशोदा, कृष्ण म्हणे माझी माय, बळीभद्र म्हणे माझी होय, कृष्ण गे माय, बळीभद्रासी सांग काही, तव तो बळीभद्र उगा आहे, मागुती म्हणे माझी माये, कृष्ण लोळणी लवला आहे, घालती तेव्हा रडतची, यशोदा हरिसी हृदयी धरून, म्हणे मी जननी तुझीच पूर्ण, मागुती खेळावया दोघेजण, गृहाबाहेर चालिले, भलतीकडे दोघे धावती, गारी कंटक न पाहती, एका मागे एक पळती, अडखळती वाटेसी, मागुती दोघे उठवून, भलतीकडे जाती धावून, बळी रामासी म्हणे जगज्जीवन, पक्षी धरुणी नेऊ चला, रावे का घसाळिया, दोघे धावती धरावया, तो पक्षी जाती उडोनिया, क्षणमात्र लगता, मग ऊर्ध्व वदनी करोनी, तटस्थ विलोकिती नयनी, कृष्ण म्हणे उडोनी, पक्षी आणीन अवघेची, हरी म्हणे मी आकाशी उडेन, यरू म्हणे मी पृथ्वी उचलीन, ऐसे ते शेष जगज्जीवन, बाळलीला दाविती, सोडिती तान्ही वासरे, ती ओढती नाना विकारे, वात्सांसारख्या उड्या निर्धारे, दोघे घेती एकदाची, वासरे हुंबरती नानागती, आपणही तैसेच करीती, वत्से कौतुके नाचती, थैथै म्हणती दोघेजण, आळोआळी पिटिती वासरे, धावता धापा टाकीती त्वरे, तो एक बाळ बोले चाचरे, त्यास तैसेच वेडाविती, दाकुटे मिळवुनी गोपाळ, मध्ये शोभतो वैकुंठपाळ, खेळतसे नाना खेळ, बाळ लीला करोनिया,
इकडे मथुरेस कंस चिंताक्रांत, म्हणे वैरी वाढतो गोकुळात. आता कोण जाऊन अकस्मात, बधवून येईल तयाते. तो तृणाव्रत म्हणे कंसाते, मी वधीन तुझ्या अरिते. वायुरूपे गगनपंथे, अकस्मात आणीन मी. जैसा पक्षी आमिष उचलित, तैसा उडवीन अकस्मात. की सुधा रस घट त्वरित, उरग रिपू नेत जैसा. तैसा अकस्मात शत्रूसी, उचलुनी आणीन तुझ पासी. तृणाव्रत बोलता मानसी, कंसरावो संतोषला. वस्त्रे भूषणे देऊन गौरविला, तृणाव्रत वायुरूपे चालिला. गोकुळा समीप पातला, वात सुटला अद्भुत. इकडे यशोदा आपले अंगणी, कडे घेऊनी चक्रपाणी. उभी ठाकली ते क्षणी, गवळणीस बोलत. जगदात्मा मनमोहन, तृणाव्रत येतो जाणून. काय करी जगज्जीवन, जड बहुत जाहला. जड बहुत हरी वाटला, यशोदेने खाली उतरिला. हारी दुडा बाहेर गेला, तो सुटला वात प्रचंड. सुटला हो प्रलय समीर, धुळीने भरले अंबर. त्या माझी गोकुळ समग्र, दिसेनासे जाहले. एक मुहूर्तपर्यंत हलकल्लोळ गोकुळी होत. वृक्ष उन्मळून जात, आकाशमार्गे द्विज जैसे. न दिसे कोणी कोणाते, माता नोळखे बाळकांते. नेत्र झाकोनी निज हस्ते, जन जाहले मूर्छितपै. वाटे पृथ्वी जाते रसातळात, की गोकुळ उडाले आकाशपंथे. की गगन आले खालते, अवनीवरी गेली पै. चहूकडे वृक्ष उडून, पडती गोकुळावरी कडकडवून. मंदिरे जाती मोडून, विदारती प्रळय वाते. तृणाव्रत हरीस उचलून, निराळ मार्गे गेला घेऊन. ते जाणोनी मनमोहन, स्वरूप अद्भुत प्रकटवी. ग्रीवेसी धरिला तृणाव्रत, श्रीहरींचे बळ अद्भुत. शिरकमळ अकस्मात, पिळूनी खुडिले केशवे. गोकुळ प्रदेशी अरण्यात, पडिले तृणाव्रताचे प्रेत. मागुती कमलदलाक्ष गोकुळात, प्रवेशला ते धवा. वायू राहिला अद्भुत, लोक झाले सावचित. यशोदा म्हणे कृष्णनाथ, काय जाहला येथुनी. यशोदा चहूकडे धावत, आळोआळी कृष्ण पाहत. धबधबा वक्षस्थळ बडवित, थोर आकांत जाहला. नंद धावे बिदो बिदी, गवळी हुडकिती सांदो सांदी. यशोदे भोवती मांदी, गवळणींची मिळाली हो. गोकुळींचे जनसमस्त, उडाले शोकसमुद्रात. तो दुडा धावत, कृष्ण येता देखिला. मायेने धावोनी उचलिला, सप्रेम हृदयी आलंगिला. नंद गवळी ते वेळा, परमानंदे धावती. नंदे हरीकडे घेतला, म्हणे कोठे गेला होतासी बाळा. इंदिरा वरमंदिरी आणिला, मोठा सोहळा नंदकरी. गोभू हिरण्य रत्नदानी, द्विजांसी दिधली नंदानी. मग यशोदेसी नंद म्हणे, न विसंबे कृष्णासी. असो कंसासी कळला वृत्तांत, प्राणासी मुकला तृणाव्रत. कंस परमचिंताक्रांत, धगधगीत मना माझी. गात्रे जाहली विकळे, जैसा सर्प वणव्याने आहाळे. की महाव्याघ्र आरंबळे, कपाळ शोळे करुनिया. की पंक करते माझी वारण, की कोपी अडकला पंचानन. की इंद्रजित पडिलियावरी रावण, चिंताक्रांत जैसा पै. असो इकडे गोकुळी, ओसंगे घेऊनी वनमाळी. स्तनपान करवी वेल्हाळी, यशोदा देवी एकदा. पिंपळपान नीट केले, जावळ मागे सरसाविले. तो जांभई दिधली ते वेळे, मुख विकासले हरीचे. कानामागील मळी, काढीत यशोदा वेल्हाळी. जांभई देता ते वेळी, मुखा माझी विलोकित. तो ब्रह्मांड रचना समस्त, मुखा माझी तेव्हा दिसत. असंख्य कृष्णमूर्ती तेथ, गवगवीत दिसती हो. द्वीपे खंडे शैलसागर, सप्तपाताळ उरगेंद्र. गंगा कानने मनोहर, मुखा माझी दिसती पै. वैकुंठ कैलास क्षीरसागर, अनंतशाही सर्वेश्वर. दिसती असंख्य हरीचे अवतार, दिसती भार ऋषींचे. इंद्राग्नी यम नैऋत्यपती, वरुण समीर कुबेर उमापती. लोक समवेत निश्चिती, मुखी दिसती हरीच्या. गोकुळ गोपाळ यशोदानंद, मुखा माझी दिसती विशद. तेथे स्तनपान करी गोविंद, माये पुढे दिसतसे. तेथेही जांभाई जगज्जीवन, देतसे मुख पसरून. त्यात दुसरे ब्रह्मांड पूर्ण, यशोदा ते पाहतसे. अनंत ब्रह्मांडनाथ, लीला त्याची परमाद्भुत. यशोदा झाली तटस्थ, बोलो चालो विसरली.
अनंत यशोदा अनंत कृष्ण अनंत नामे अनंत गुण पाहता यशोदेचे मन झाले उन्मन ब्रह्मानंदी सवेची घातले माया जाळ जैसे सूर्या आड जलद पटळ मागुती स्तनपान गोपाळ पूर्ववत करी तसे मुखे दाविले विश्वरूप धन्य धन्य जननीचे तप ब्रह्मानंद तो अरूप मायेने पुढे घेतलासे जो लावण्यामृत सागर जो आदी मायेचा प्रियकर जो भक्त मंदिरांगण मंदार जलजोद्भव जनक जो भक्त मानस चकोर चंद्र अज्ञान तिमिरच्छेदक दिवाकर जो षडगुणैश्वर्य समुद्र लीला दावी भक्तांते यशोदेने उचलिला रत्नझडीत पालखी निजविला गीत गातसे वेल्हाळा यशोदा देवी ते धवा श्रीरामचरित्र चांगले यशोदेने तेव्हा गायले ऐकता जे सगळे कलिकिलमिशे न होती पाळना सावध कृष्णनाथ आपुली पूर्वलीला कौतुके ऐकत यशोदा स्वानंदे डुल्लत पालखा हालवीत हरीच्या जो कमळिनी मित्र कुळभूषण अनंग दहन हृदय जीवन विद्वज्जन मानस मांदुसरत्न तो रघुनंदन साजिरा जो ब्रह्मानंद निर्मळ तो झाला दशरथाचा बाळ लीलावतारी तमाल नीळ अयोध्ये माझे अवतरला जो जलजनाभ जलदवर्ण जलधीशायी जलजलोचन भवजलतारक जलजवदन जगत्प्राण जगद्गुरु जो कमलोद्भवाचा गुरुपूर्ण तो वसिष्ठासी रिघाला शरण गुरुमुखे निजज्ञान रघुनंदन श्रवण करी दशरथासी मागे विश्वामित्र म्हणे दे तुझा रामराजीव नेत्र पिशिताशन अपवित्र क्रतु माझा भगिती सौमित्रा समवेत स्मरारी मित्र घेऊनी चालिला गाधीपुत्र वाटेसी ताटिका दुर्धर राक्षसी उभे ठाकली दशसहस्र कुंजारांचे बळ एवढी ताटिका सबळ गायी ब्राह्मण देखता तत्काळ दाढे घालुनी रगडीत ऐसिया ताटिकेसी राजीवनयनी निर्दाळिले एकेची बाणी पुढे सिद्धाश्रमी रघुनंदनी कीर्ती केली अगाध 20 कोटी सेनेसहित सुबाहू तात्काळ मारी अजानुबाहू पिशिताशनांचे समूह राजीव नेत्रे भंगिले मिथिलेसी यता रघुनंदन वेष्टित समागमे विदभज्जन जैसा श्रुतिवेष्टित वेदो नारायण तैसा रघुनंदन जातसे की निर्जरांसमवेत सहस्राक्ष की तापसवेष्टित विरूपाक्ष तैसा रामकमलपत्राक्ष धरामरी वेष्टिला तो पद्मजात कन्यका सुंदरी पद्माक्षीवर वाटेस उद्धरी चरणरजे तो पद्मनेत्री पावन झाली ते धवा जे गौतमीची प्रियललना ते नमस्कारुणी रविकुळभूषणा म्हणे सजल जलदवर्णा उद्धरिले मजलागी पुढे त्र्यंबकधनु भंगुनी रघुवीरे जानकी प्रणिली प्रतापशूरे पुढे भार्गव जिंकोनी त्वरे अयोध्येसी राम आले कैकयी वरदानानिमित्त वन चालला रघुनाथ सीता सौमित्रांसमवेत राम जाता तपोवना वनासी गेलिया रघुनंदन मागे दशरथ पावला मरण 14 वर्षे महाअरण्य कौसल्यात्मजे सेविले श्रीराम आला पंचवटी सौमित्रा समवेत गोरटी रण रंगधीर जगजेठी राहिला तटी गौतमीच्या तेथे कपटे येऊनी रावण करी जानकीचे हरण तो श्रीकृष्णे पाळण्यातून गरुजोनी हाक फोडिली पाळण्याखाली उडी टाकून हाती घेऊनी धनुष्यबाण सुंदर निमासुरवदन रघुनंदन उभा तेथे आरक्त दिसती राजीवनयन चाप ओढिलेसे आकर्ण म्हणे कोठे दावी तो रावण टाकीन छेदून क्षणार्धे कोठे नलनीळ सौमित्र कोठे निराळोद्भवपुत्र कोठे जांबुवंत तरणीकुमार वालीसुत कोठे आहे पाषाणी झाकारी समुद्र सुवेळेसी जाऊ द्या दळभार लंकेसी अग्नी लावा सत्वर रजनीचर संहारा बाहेर रावण अनारे त्वरे छेदितो आता दाहिशिरे हाक दिधली आवेशे थोरे पंकज नेत्रे ते धवा यशोदा भयभीत तटस्थ म्हणे काय मांडलेला कल्पांत एकाएकी रघुनाथ अकस्मात प्रकटला ऐसे कौतुक यादवराये दाविले आपुले जननीये सवेची यशोदा पाळण्यात पाहे तो रडता आहे स्वच्छंदे यशोदेसी नवल वाटले म्हणे मी काय स्वप्न देखिले अद्भुत हरिलीला नकडे
भवविरिंचिसी पाहता. कृष्ण म्हणे, वो जननी ये, मज घेई वेगे कडिये, अंगणी तू उभी राहे, मी खेळेन क्षणभरी. धन्य धन्य ते नंदाचे अंगण, जेथे क्रीडे मनमोहन. तो नीलबंद भूमीवरी, जगज्जीवन सहज जाऊनी बैसला. कृष्ण केवळ घननीळ, नीलबंद भूमिका सुढाळ. दोहींचे एक रूप निर्मळ, दुसरे पण दिसेना. जवळी असोनी घननीळ, माय म्हणे काय झाला बाळ. घाबरली यशोदा वेल्हाळ, मंदिरा माझी पाहात. मागुती धावे अंगणी, म्हणे कोठे गेला चक्रपाणी. आळोआळी नंदराणी, धुंडीत हिंडे हरिते. हिंडली संपूर्ण गोकुळ, वरी ठाई न पडे घननीळ. गोपी धावल्या सकळ, नंद मंदिरी ते धवा. यशोदा परतोनी आली मंदिरी, हृदय पीडित दोही करी. म्हणे मी आता कडेवरी, घेतला होता श्रीकृष्ण. पृथ्वी माझी अदृश्य झाला, की गंधर्वी उचलून नेला. म्हणून यशोदा वेल्हाळा, शोक करीत अद्भुत. अंगणी असोनी श्रीहरी, परी न दिसे तिच्या नेत्री. जन भुलले याच परी, नाना साधने भजती हो. जवळी असोन जगज्जीवन, का सेविती थोर विपिन. निराहार पंचाग्नी साधन, नाना यज्ञ करीती एक. एक घेती वायू आहार, एक नग्न मौनी जटाधार. एक हिंडती दिगंबर, परी श्रीधरण सापडे. शमदम अष्टांग साधन, नाना व्रताचरण तीर्थाटन. एक वेदाभ्यासी शास्त्री निपुण, परी ते निधान न सापडे. ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम, वानप्रस्थ चतुर्थाश्रम. परी ठाई न पडे मेघश्याम, व्यर्थश्रम पावती ते. न करिता सारासार विचार, टांगोन घेती पीती धूर. संतासन पुसती पामर, व्यर्थ गिरिकंदर सेविती. अभ्यासिल्या चतुर्दश विद्या, परी नेणती त्या जगदवंद्या. तरी विद्या तेची अविद्या, ब्रह्मविद्या जया नाही. हरिप्राप्ती विण कोरडे ज्ञान, तयाचे नाव अज्ञान. भगवत प्राप्ती विण दावी भजन, ते सोंग जाण नटाचे. कृष्णप्राप्ती विण कर्म, तो तयासी पडिला भ्रम. हरिप्राप्ती विण धर्म, तोच अधर्म जाणावा. हरिप्राप्ती विण कीर्तन, वावुगेच काय करून. कोल्हाटी शस्त्रदावी झळकावून, परी रणपंडित नव्हे तो. जैसा मैंदाची शांती जाण, की बकाचे जैसे ध्यान. की पारध्याचे गायन, की मुखमंडन वेश्येचे. की बेगडीचे केले नग, की पतंगाचा क्षणिक रंग. तैसी कृपा न करिता श्रीरंग, सर्वसाधने व्यर्थची. अंगणी असोन जगज्जीवन, व्यर्थ गोपी गेल्या भुलून. मृगनाभी कस्तुरी असोन, तया ज्ञान न विहिते. नाकीचे मोती सुढाळ, गळा घाली एक वेल्हाळ. ते विसरुनी तत्काळ, घरी केर शोधी तसे. तैसी यशोदा म्हणे सकळ सदनी, शोधिली म्या हरिकारणे. स्थूललिंग कारण महाकारणे, शोधोनिया पाहिली. अवस्था भोग गुणखाणी, चारी अभिमान चारी वाणी. पिंड ब्रह्मांडींची तत्वे शोधुनी, हरी लागी पाहिली म्या. वेदशास्त्रे पुराणे, नाना ग्रंथ नाना साधने. उपर माडिया हरिकारणे, षटचक्रांच्या शोधिल्या. यशोदा म्हणे करू काय, कैसी मज हरिप्राप्ती होय. कोणाचे गे धरुपाय, कृष्णप्राप्ती कारणे. नंद आला अंगणात, तो यशोदा करीतसे आकांत. दोवत्या गवळणी रडत, कृष्णनाथ पाहातसे. मग म्हणे जगज्जीवन, माया तत्काळ सोडील प्राण. नीलबंद भूमीवरून, दुडदुडा हरी धाविन्नला. तो नंदे देखिला अकस्मात, धावोनी सप्रेम हृदयी धरत. यशोदा गवळणी समस्त, जवळी धावती ते धवा. मायेसे फुटला प्रेमपान्हा, आडवे घेतले राजीवनयना. म्हणे बापा जगज्जीवना, कोठे गेला होतासी. कृष्ण म्हणे वो जननी, मी येथेच होतो अंगणी. यशोदेचे निजमनी, ब्रह्मानंद उचंबळला. घरात घेऊन गेली कृष्णा, पहुडविला हृदय पाळना. शुक म्हणे कुरुभूषणा, हरिलीला अद्भुत. जन्मे जयासी म्हणे वैशंपायन, अगाध गवळीयांचे पूर्वपुण्य. अवतरला इंदिरा जीवन, पावन केले समस्ता. कृष्णकथा रत्नखाणी, उघडली पूर्वपुण्ये करुणी. येथीचे जोहारी संतज्ञानी, निजनयनी पाहती ते. नाना दृष्टांत साहित्य रचना, ही रत्ने अमोलिक जाणा. सभाग्य पाहोनी नयना, निज हृदयी संग्रहित. जे अभाविक अभाग्य अत्यंत, त्यासनावडे हरिविजय ग्रंथ. ग्रंथरूपे यथार्थ, भीमरथी केवळ हे. हरिविजय ग्रंथ पूर्ण, चंद्रभागामध्ये निज जीवन.
तो हा पंचमाध्याय जाण. येथे स्नान भक्त करीती, या तीर्थी करिता स्नान. प्रत्यक्ष होय पांडुरंग दर्शन, उभा कटी कर ठेवून. स्वामी माझा तिष्ठतसे, भीमा तेरी दिगंबरा. ब्रह्मानंद विश्वंभरा, जगद्वंद्या श्रीधरवरा. निर्विकारा अभंगा. इति श्री हरिविजय ग्रंथ सम्मत हरिवंश भागवत चतुरश्रोते परिसोत संत. पंचमाध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. अध्याय 5 ओव्या 215.